नमस्कार, मी सरिता दळवी तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर चीज फ्रँकी. त्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, पनीर, टॅमॅटो सॉस, चाट मसाला, लाल तिखट, मीठ, चीज, कांदा आणि बटाटा. आता प्रथम बटाट्यामध्ये लाल तिखट, चाट मसाला आणि मीठ घालून एकजीव करून घेऊया. मिश्रण सर्व एकजीव झाल्यानंतर आपण मैद्याचं पीठ चपातीसारखं मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर ते आपण थोडा वेळ बाजूला ठेवून घेऊया. 5 मिनिटं बाजूला ठेवून घेऊया. त्यानंतर त्याची पोळी लाटून घेऊया. पातळ पोळी लाटून घेऊया. पोळी तव्यावर शेकून घेऊया. अर्धी कच्ची शेकल्यानंतर ती एका बाजूने पलटून घेऊया. नंतर दोन्ही बाजूला बटर लावून व्यवस्थित शेकून घेऊया. आपण टॅमॅटो सॉस व्यवस्थित पसरून घेऊया. नंतर बटाटा, लाल तिखट, मीठ, चाट मसाला टाकलेला मिक्स केलेला बटाट्याचा एक गोळा फ्रँकीवर ठेवूया आणि त्यावर पनीर, मग कांदा, आणि खूप सारे किसून त्यावर घालूया.
बाजूने पलटून त्यावर बटर टाकून ती शेकून घेऊया. आपली पनीर चीज फ्रँकी तयार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.